नमस्कार, विरण बाजारपेठ चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। मी अक्षय नेरुरकर आज आपल्याला घेऊन जाणार आहे नारायण मंदिराचे फोटो काढण्यासाठी। मंदिर अशा ठिकाणी आहे जिथे चारी बाजूने डोंगर आहेत। तर आपल्याला डोंगरामध्ये जायचं आहे आणि त्या डोंगरामधून फोटो काढायचे आहेत। रस्ता थोडासा खडतर आहे, पण आता आपण तिथे जाणार आहोत। माझ्यासोबत आहेत माझा भाऊ सिद्धेश। आम्ही दोघेही आता तिथे जाणार आहोत। आपल्याला डोंगरातून जायचं आहे। डोंगरांमधून हे वाटा गेलेल्या आहेत, तिथून आपल्याला मार्ग काढत जायचं आहे। इथे मी पूर्वी एकदा आलेलो, आता मला आठवत नाही आहे वाट, त्यामुळे थोडंसं वाटेच्या शोधत आहे, पण बघू मिळेल वाट। इथून देऊळ मला दिसायला लागलंय, तरी पण मला अजून थोडं वर जावं लागेल, कारण इथे झाड मिळत नाही आहे कुठे वरती चढायला। आणि झाडावर चढून फोटो काढल्याशिवाय फोटो व्यवस्थित येणार नाही आहे। इथे मोठे मोठे खडक आहेत, भरपूर प्रचंड मोठे खडक आहेत। इथे माझा मित्र मला बोललेला की वाघाची वस्ती आहे, जरा सांभाळून जा। या झाडावर चढून बघितलं, पण समोर झुडपं बरीच वाढली आहेत, त्यामुळे मंदिर काय दिसत नाही आहे। पुढच्या झाडावर चढून बघतो, झाडी बरीच वाढली आहे, त्यामुळे काय वरती चढायला मिळालं नाही आहे। उद्या पुन्हा एकदा प्रयत्न करून आम्ही बघणार आहोत। हे मंदिराचे प्रवेशद्वार आहे, इथून आपण आता आत जाणार आहोत। मी आता मंदिराच्या परिसरात आलो आहे। त्या डोंगरातून तिथे डोंगर आहे, जो मागे बराच मोठा डोंगर आहे, तो दिसतोय तो आपल्याला मोठा डोंगर, तिथे आपण होतो मगाशी। आता आम्ही खाली आलो आहे इथे फोटोग्राफी करायला। मंदिराबद्दल सांगण्यासारखं बरंच काही आहे। 17.5 खेड्याचे अधिपती म्हणतात याला, श्रीदेव नारायण मंदिर। 17.5 खेडी का, तर 17 पूर्ण गाव आणि 1 अर्ध गाव, त्यामुळे 17.5 खेड्याचे अधिपती असं म्हणतात। बघताय ना, बघायलाच पाहिजे। व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका। धन्यवाद।